नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी फ्लावरची झटपट भाजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। फ्लावर घेतलाय बघा, 300 ग्रॅम फ्लावर आहे, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एकदा गरम पाण्याने धुवायचं, म्हणजे किडे वगैरे असले तर निघून जातात। आणि मी हे साधं पाणी परत वरनं टाकलेलं आहे। एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे, थोडंसं फोडणीसाठी कढीपत्ता आहे, जिरे मोहरी आहे आणि लसूण आणि आलं ठेचून घेतले। अर्धा इंच आलं आणि अर्धी गड्डी लसूण आहे, म्हणजे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत। चवीपुरतं मीठ आहे आणि तिखटवाला गरम मसाला म्हणजे लाल मिरची पावडर आहे। ह्यात गरम मसाला वगैरे नाही आहे आणि तेल आहे। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यात आपण आता तेल टाकून घेऊया। ह्याला काही लय वेळ लागत नाही बघा, ह्या भाजीला लगेच होते आणि एकदम थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। जिरे मोहरी, कढीपत्ता आणि एक कांदा बघा, हे बारीक आकाराचा आहे। आता कांदा चांगला आपण लालसर भाजून घेऊया। कांदा बघा असा चांगला भाजून घ्यायचा लालसर। ही भाजी ना बघा तुम्ही करून, ती चवीला छान लागते। आणि ही लसूण आणि आलं टेचून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये लगेचच आपण ना टमाटर टाकून घ्यायचं। जर तुमच्याकडे जर नसेल तरी नाही टाकलं तरी चालेल, पण भाजी तुम्ही अशा माझ्या पद्धतीने बनवून बघा, लय भारी लागते। तर आता आपण ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया। टमाटर आपण सॉफ्ट करून घेऊया थोडंसं, बघा चांगलं सॉफ्ट झालेलं आहे हे। तर आता ह्याच्यामध्ये बघा ही नुसती मिरची पावडर आहे, ह्यात काय गरम मसाला वगैरे नाही। काश्मीरी मिरची पावडर आणि तिखटवाली, त्याची पण आपली रेसिपी टाकलेली आहे। आता हा फ्लावर बघा मी पहिला हलक्या गरम पाण्याने धुवून घेतला होता आणि परत साध्या पाण्याने धुवून घेतलेला आहे। तर हा टाकून घ्यायचा, बाकीचं काही साहित्य टाकायचं नाही आहे आपल्याला। आता हे सगळं बघा मी फास्ट गॅसवर करत आलेली आहे। मग अशी आपण ना थोडंसं मीठ टाकलं होतं, थोडंसं मीठ टाकूया आता। म्हणजे चांगलं मिक्स करून घेते। मिक्स बघा चांगलं केलेलं आहे। आता एकदम बारीक गॅस करायचा, स्लो गॅसवर, आणि आपण हे वाफलून देऊया चांगलं। ह्यात काय पाण्याचा वापर काय करायचा नाही आहे आपल्याला। एकदम बारीक गॅस करायचा आणि झाकून ठेवूया। 5 ते 10 मिनटं आपण झाकून ठेवूया आणि एकदा मध्ये मध्ये बघायचं। बघा आपला फ्लावर झालेला आहे चांगला। ह्यात आपण काय पाण्याचा वापर वगैरे काय केला नव्हता आणि मी तुम्हाला म्हटली ती 5 ते 10 मिनटात हा शिजतो। त्याच्या अगोदर शिजला एकदा चेक करायचा। आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया। हे ना लय चवदार असं भाजी होते, जास्त साहित्य नाही काय नाही, कमी साहित्यामध्ये। जरी तुम्हाला फ्लावरची भाजी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।